नमस्कार, शेजो पॉडकास्टमध्ये मी शेखर जोशी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कल्पवृक्ष कन्येसाठी लावून या बाबा गेला, गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, कळा ज्या लागल्या जीवा, साफा बोलेना साफा चालेना, जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, जन पळभर म्हणतील हाय हाय, मानसीचा चित्र काढतो तुझे निरंतर चित्र काढतो, राधा कृष्णावरी भाळली. ही आणि अशी अनेक अबीट गोडींची गाणी संगीतबद्ध करणारे संगीतकार वसंत प्रभू यांचं जन्मशताब्दी वर्ष यावर्षी जानेवारी महिन्यात सुरू झालंय. 19 जानेवारी 2023 त्या निमित्तानं सादर करतोय वसंत ऋतूचं संगीत. पी सावळाराम यांनी लिहिलेल्या या गाण्यानं इतिहास निर्माण केला. पुणे रेल्वे स्थानकावर एका नवविवाहित मुलीची सासरी पाठवणी करताना आईच्या डोळ्यात अश्रू होते. आईने मुलीची सासरी सुखी राहा, डोळ्यात पाणी आणू नको अशा शब्दात समजूत काढली. पी सावळाराम हे त्या प्रसंगाचे एक साक्षीदार होते. प्रतिभावान सावळाराम यांनी त्या प्रसंगाला डोळ्यासमोर ठेवून गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी रा हे गाणे लिहिले. लता मंगेशकर यांच्या अर्थस्वरातील या गाण्यानं लोकप्रियतेचा उच्चांक निर्माण केला. त्या काळात हे गाणे गाजलेच, पण आजही प्रत्येक मराठी लग्न या गाण्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. आचार्य यात्रे यांनी गाण्याचं कौतुक करताना गंगा जमुना हे गाणं एका पारड्यात आणि इतर सगळी गाणी दुसऱ्या पारड्यात टाकली तरीही गंगा जमुनाचेच पारडे जड राहील असं म्हटलं होतं. संगीतकार वसंत प्रभू, कवी गीतकार पी सावळाराम आणि स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर या त्रयीनं मराठी भाव चित्रपट संगीताला अनेक अबीट गोडीच्या गाण्यांची अमूल्य भेट दिली. साधी आणि सोपी, सहज गुणगुणता येईल अशी चाल हे वसंत प्रभू यांनी संगीतबद्ध केलेल्या गाण्यांचं ठळक वैशिष्ट्य. संगीतकार अशी ओळख असलेल्या प्रभू यांनी सुरुवातीला हिंदी चित्रपटात बाल अभिनेता म्हणूनही काम केलं. प्रभू यांचं मूळ नाव व्यंकटेश प्रभू, पण हिंदी चित्रपटासाठी हे नाव चालणार नाही म्हणून त्यांचं वसंत असं नामकरण करण्यात आलं. प्रभू यांनी बालकलाकार म्हणून 5 हिंदी चित्रपटात काम केलं. 1938 प्रदर्शित झालेल्या जमाना या हिंदी चित्रपटात प्रभू यांनी बालकलाकार म्हणून काम केलं होतं. चित्रपटाचे दिग्दर्शक राम दर्यानी यांनी त्यांचं नाव व्यंकटेश असं केलं. चित्रपटाच्या श्रेयनामावलीत बाल अभिनेता वसंत असं त्यांचं नावही देण्यात आलं होतं. जमाना या चित्रपटाखेरीज प्रभू यांनी मास्टरमॅन, राजकुमारी, देखा जाएगा, जीवनसाथी या हिंदी चित्रपटातही काम केलं होतं. भार्गवराव पांगे हे प्रभू यांचे गुरु. त्यांच्या मेळ्यामधून ते काम करायला लागले. मेळ्यात ते गाणी म्हणत असत. ब्रह्मचारी चित्रपटातील एक गाणं 24 वेळा म्हटल्यामुळं त्यांचा आवाज फुटला आणि त्यांना गाता येईना, त्यामुळं पांगे यांनी त्यांना मोरे नावाच्या गृहस्थांकडे नृत्य शिकायला पाठवलं. नृत्य शिकल्यानंतर काही काळ त्यांनी नृत्य शिक्षक म्हणूनही काम केलं. त्या काळात वसंत देसाई यांनी संगीतबद्ध केलेलं आरे पाटलाच्या पोरा जरा जपून हे गाणं लोकप्रिय झालं होतं. प्रभू ज्या मोरे यांच्याकडे नृत्य शिकायला जात होते त्यांचा मोठा भाऊ कविता करायचा. त्यांनी याच गाण्यासारखे अगं पाटलाच्या पोरीचा जपून हे गाणं लिहिलं व त्याला चाल लावायला प्रभू यांना सांगितलं. प्रभू यांनी ती त्या गाण्याला चालही लावली. HMV त्याची ध्वनिमुद्रिका काढली. प्रभू यांची ती पहिली ध्वनिमुद्रिका. पाटलाचा पोर हा संगीतकार म्हणून त्यांचा पहिला चित्रपट होता. प्रभू यांनी काही काळ HMV संगीत दिग्दर्शक म्हणून नोकरी केली. HMV वसंतराव कामेरकर यांनी प्रभू यांच्यातील गुणवत्ता आणि प्रतिभा हेरली होती. HMV नोकरी करत असतानाच्या काळातही प्रभू यांच्याकडून अनेक उत्तमोत्तम गाणी तयार केली गेली. वसंत प्रभू यांनी सुमारे 25 चित्रपटांना संगीत दिलं. भावगीतांप्रमाणे सरी संगीतबद्ध केलेली चित्रपटातील गाणी गाजली. मानसीचा चित्रकार हे वसंत प्रभू यांचं चरित्र आत्मचरित्र प्रसिद्ध असून ते मधु पोद्दार यांनी शब्दांकित केलं आहे. भगवान श्रीकृष्णानं ऋतुनाम कुसुमाकर अशा शब्दात भगवद्गीतेमध्ये वसंत ऋतूचं कौतुक केलं आहे. मराठी साहित्यातही अनेक लेखक आणि कवींनी
वसंत ऋतूचं वेगवेगळ्या शब्दात वर्णन केलंय. हर्षाचा, उत्साहाचा आणि संपूर्ण सृष्टीला नवरूप देणारा ऋतू म्हणून वसंत ऋतूचं विशेष महत्व आहे. मराठी संगीतातही संगीतकार वसंत देसाई, वसंत पवार आणि वसंत प्रभू या तीन वसंत नावांनी आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. वेगवेगळ्या प्रकारची अजरावर गाणी देऊन संगीतात वसंत ऋतू निर्माण केला. 19 जानेवारी 1924 जन्मलेल्या वसंत ऋतूचा म्हणजेच वसंत प्रभू यांचा 13 ऑक्टोबर 1968 या दिवशी अस्त झाला. प्रभू यांनी संगीतबद्ध केलेली अनेक गाणी लोकप्रिय ठरली. त्यात आली हास द पहिली रात, कळ्या ज्या लागल्या जीवा, कोकिळ कुहू कुहू बोले, घट डोईवर घट कमरेवर, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, डोळे हे जुलमीकडे मानसीचा चित्रकार तो, रघुपती राघव गजरी गजरी, राधा कृष्णावरी भाळली, राधा गौळण करीते, रिमझिम पाऊस पडे सारखा, पाहुनी रघुनंदन सावळा, लाजली सीता स्वयंवराला, सप्तपदी हे रोज चालते, हरबले ते गवसले का, प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तुम्हाला, मधुमागसी माझ्या सख्या परी, सखी शेजारिणी, अशी अनेक गाणी आजही आपल्या स्मरणात आहेत. मराठी चित्रपट संगीत आणि भावसंगीत समृद्ध करणाऱ्या वसंत प्रभू यांना अभिवादन. मित्रांनो, शेजो पॉडकास्टचा आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूया शेजो पॉडकास्टच्या एका नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार.